चित्राताई वाघ ज्या चंद्रकांत दादा पाटलांनी महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण चळवळीवर शंका घेतली, आज तुम्ही ज्या पद्धतीनं भाषण करतात किंवा स्त्रिया आज प्रत्येक क्षेत्रात ज्या टॉपला गेल्यात, त्याचं संपूर्ण श्रेय हे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना आहे। त्याच महात्मा फुलेंना तुमच्या चंद्रकांत दादा पाटलांनी भीक मागायला लावली। ताई, किती पक्षात लाचारी करणार? अजून कुठलं पद पाहिजे तुम्हाला? हेमंत रासने असतील किंवा चंद्रकांत दादा, ह्यांची लायकी नाहीये महात्मा फुले व्हायची। कारण जे महात्मा फुलेंचा सन्मान ठेवू शकत नाहीत, त्यांची बरोबरी तुम्ही मंत्र्यांची लाचारी करण्यासाठी कुठल्या थराला जाल? चित्राताई वाघ, तुम्ही चंद्रकांत दादांना मोठं ठरवताना महात्मा फुलेंना तुम्ही कमी लेखताय, हे विसरून चालणार नाही। आणि काय स्त्रींना जे काही स्वातंत्र्य दिलंय ते काय चंद्रकांत दादा पाटलांनी हेमंत रासनेंनी दिलंय का? पुण्यामध्ये सावित्रीबाई फुलेंच्या पुण्यामध्ये, जिजाऊंच्या पुण्यामध्ये तुम्ही स्त्रीत्वाचा आणि त्यांच्या चारित्र्याचा अपमान करताय चित्राताई वाघ। जर नैतिकता असेल तुमच्यात, तर तमाम पुणेकरांची, महाराष्ट्राची आणि महापुरुषांची माफी मागा। चंद्रकांत दादांची बरोबरी होऊ शकत नाही फुलेंसोबत। फुले एवढे ग्रेट होते, एवढे ग्रेट होते, एवढे ग्रेट होते की तुमचे RSSचे विचार एवढे ठेंगणे पडतील, चंद्रकांत दादा एवढे ठेंगणे पडतील, तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही। आणि सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यामध्ये पोटनिवडणुकीच्या निमित्ताने आचारसंहिता सुरू आहे। याच कार्यक्रमामध्ये कमळाचे चित्र असणाऱ्या वस्तू वाटल्या गेल्या, बॅग वाटल्या गेल्या। आचारसंहितेचा भंग केलाय चंद्रकांत दादा पाटलांनी आणि चित्राताई वाघनी, आणि आयोजकांनी सुद्धा। चित्राताई, तुम्ही तात्काळ माफी मागा आणि माननीय निवडणूक आयोगाने या सगळ्यांवर आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करा, अन्यथा संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही। चित्राताई, तुम्हाला एवढीच महात्मा फुलेंबद्दल कळवळ वाटत असेल, कधीतरी यायचं हो। सावित्रीबाई फुलेंनी, महात्मा फुलेंनी जी पहिली शाळा सुरू केली होती भिडेवाड्यामध्ये, त्याचं राष्ट्रीय स्मारक करा म्हणून, ते तुम्हाला जमत नाही, ती तुमच्यात नैतिकता नाही। आणि लागल्या वेगळ्याच कुणाची तरी तुलना